कधीगाडी किराणा बाजारात नावाजलेली शांतिविजय लॉजची इमारत शिकस्त झाल्यामुळे ती पाडण्यासाठी सोमवारी महापालिका प्रशासन सरसावले। दरम्यान ही इमारत स्वतः तोडणार असल्याची लेखी विनंती मालमत्ताधारकांनी केल्यामुळे प्रशासनाने मुदत दिली आहे। शहरात दरवर्षी पावसाळ्यात जीर्ण झालेल्या शिकस्त इमारतींचा मुद्दा उपस्थित होतो। शहरात सर्वाधिक शिकस्त इमारती पश्चिम व उत्तर झोनमध्ये आहेत, त्यानंतर पूर्व झोनचा क्रमांक लागतो। शहराची संपूर्ण बाजारपेठ मध्यवर्ती भागातील उत्तर झोनमध्ये एकवटली असून नेमक्या याच ठिकाणी जुन्या व शिकस्त इमारतींची संख्या जास्त आहे। ताजनापेठ परिसरातील किराणा बाजारात शांतिविजय लॉजची दुमजली इमारत जीर्ण झाल्यामुळे महापालिकेच्या उत्तर झोनचे क्षेत्रीय अधिकारी विठ्ठल देवकते यांनी मगनलाल दोशी व इतरांना इमारत पाडण्याची नोटीस बजावली। तसेच सोमवारी इमारत तोडण्याला प्रारंभ केला। यावेळी इमारतीमध्ये दुकान व्यावसायिक असल्याने या कामासाठी मालमत्ताधारकांनी स्वतःहून वेळ मागितला। तसेच स्वतःच्या जबाबदारीवर इमारत तोडणार असल्याचे मनपाला लेखी पत्राद्वारे कळविले। त्या अनुषंगाने मनपा प्रशासनाने इमारत तोडताना सर्व खबरदारी घेण्याचे निर्देश मालमत्ताधारकास देऊन मुदत दिली। ओम भिरडे, ANN न्यूज, अकोला।